Hello students, myself Prajakta teacher. Welcome to our Sunrise Digital channel, and you must be subscribed, like and share our channel. So let's begin with video. Today we will start the general science subject, lesson number 1, natural resources, air, water and land. So let us start. Look at the picture first of all. Observe the picture alongside and answer the questions. First question is that where do we see the birds? Where is the cow grazing? Locate the trees and road. Where does the river come from? How does it flow? Where does the aeroplanes? Where are the fish seen? On what is the sailboat floating? These are the 7 questions. हे सर्व क्वेश्चन्स तुम्हा प्रत्येक मुलाच्या मनामध्ये येत असतील की पक्षी कुठे दिसतात, कसे उडतात, काऊ गाय कुठे चरते, झाडे कुठे असतात, झाडांचं लोकेशन काय आहे, नद्या कुठून येतात, कुठे वाहतात, एरोप्लेन्स कुठे आहेत, फिश कुठे पाहायला मिळतात, हे सेलबोटच पाण्यावरती का तरंगते, असे जे विविध प्रकारचे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत असतील तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पाठातून मिळणार आहेत. ओके, तर पहा इकडं फर्स्ट पिक्चर, स्फिअर्स ऑफ द अर्थ. पृथ्वीवरचे हे 3 थर किंवा 3 भाग दाखवलेले आहेत. फर्स्ट इज एटमॉस्फियर, सेकंड वन इज हायड्रोस्फियर अँड थर्ड इज लिथोस्फियर. Natural resources, you can see that some things in the picture are in a water, some on the land and some in the sky. That is the air. Thus all things on the earth are associated with air, water and land. आता तुमच्या हे लक्षात आलं असेल हे चित्र पाहून की आपल्या पृथ्वीवरील किंवा ही सर्व चित्रे कशाशी संबंधित आहेत तर पाणी, जमीन आणि स्काय म्हणजे आकाश याशी निगडीत आहेत. The earth is associated with air, water and land. आणि आपली पृथ्वी ही पाण्याशी, जमिनीशी आणि हवेशी निगडीत आहे. The land are called the earth's atmosphere, hydrosphere and the lithosphere respectively. Moreover, different living things occupy these 3 spheres are the earth, these living things and the parts of the lithosphere, hydrosphere and atmosphere which they occupy are the together called is biosphere. आता ह्या ज्या 3 स्टेप्स आहेत कुठल्या, ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर अँड लिथोस्फिअर, ह्या पृथ्वीवरील 3 थर आहेत. पहिला थर कुठला आहे, ॲटमॉस्फिअर, दुसरा हायड्रोस्फिअर पाण्याचा आणि तिसरा जमिनीचा म्हणजे लिथोस्फिअर. हे तेव्हा एकत्र येतील, बोथ ऑफ देम्स आर टुगेदर, इट इज कॉल्ड ॲज बायोस्फिअर. आणि हे तिन्ही एकत्र येतील तेव्हा त्याचा तयार काय होतो, बायोस्फिअर. दीज स्फिअर्स हॅव वी परफॉर्म विथ ऑन द अर्थ इन नॅचरली. We have learned all these things is previous standards. आणि ह्या सर्वांचा अभ्यास तुम्ही मागच्या इयत्तेमध्ये केलेला आहे. कुठल्या, इन 5th स्टँडर्ड. अंडरस्टूड इट. सेकंड पॅरेग्राफ देखो. द ॲटमॉस्फिअर इज द लेअर इन एअर सराउंड्स द अर्थ. द सरफेस ऑफ द अर्थ compares water and land. That is the hydrosphere and lithosphere of these. Hydrosphere occupies the much larger part than lithosphere. Figure number 1.2 shows that the preparation of the land, water and earth surface. आता इथं दाखवलेल्या 2 चित्रामध्ये तुम्हाला एक अर्थचं चित्र आहे आणि दुसरं प्रॉपरेशन ऑफ लँड अँड वॉटर, पाण्याचं विभाजन कशा पद्धतीने आहे किंवा अर्थमध्ये किती टक्के पाणी आणि किती टक्के जमिनीचा भाग आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. द ॲटमॉस्फिअर ऑफ द लेअर इज सराउंडिंग अर्थ. पृथ्वीच्या सभोवती सर्व हवा आहे. द सरफेस ऑफ द अर्थ कंपेअर्स द वॉटर लँड. तो काही भाग जमिनीने आणि काही भाग पाण्याने व्यापलेला आहे. हायड्रोस्फिअर अँड लिथोस्फिअर, आणि त्यालाच हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअर असं म्हणतात. हायड्रोस्फिअर ऑक्युपाइज द लार्जर पार्ट ऑफ द लिथोस्फिअर. जमिनीच्या भागापेक्षा पाण्याने विभागलेला किंवा पाण्याने व्यापलेला भाग हा जास्त आहे. तो फिगर नंबर 1.2 मध्ये तुम्ही पाहू शकता. द लँड, वॉटर अँड अर्थ सरफेस, की जमिनीचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलाय बाळांनो, बघा चित्रामध्ये 71% भाग वॉटर अँड 29% भाग द लँड आणि व्यापलेला आहे. वी ऑल्सो लुक अपॉन दीज नॅचरल कंपोनंट्स इन द सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस फ्रॉम द रिसोर्सेस. इन अदर वर्ड्स वी यूज देम टू फुलफिल अवर रिक्वायरमेंट्स. Let us now study all these 3 components in the details.
आता हेच जे कंपोनंट्स आहेत ते आपण काय करणार आहोत, डिटेल्समध्ये पाहणार आहोत. कशा प्रकारे, कारण वी ऑल्सो लुक अपॉन द नॅचरल कंपोनंट्स इन द सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. इथंच आपल्याला सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस ह्या पण गोष्टींचे सोर्सेस पाहायला मिळतात. आता त्याचाच आपण स्टडी डिटेलमध्ये करणार. सो प्लीज, what are the 5 layers of the atmosphere? First one is air. The air is the atmosphere around the earth, contains nitrogen, oxygen, carbon dioxide, 6 insert gases and nitrogen dioxide, sulfur dioxide, water vapor and dust particles. The troposphere contains about the 80% and total mass of the gases in the air, while the preparations of the about 19% in the stratosphere. Further, in the mesosphere and ionosphere, the preparation of the mass gases goes on the decreasing. Gases are not found in the exosphere and beyond. You can see here is a mixture of several gases and chief constituents of the Earth's atmosphere. Besides these gases are also contains water vapor and dust particles. The amount of the gases in the air is the greatest near the surface of the decreases as go higher and higher from the surface. That is, the air becomes the rare and higher altitude. The preparations of the constituents of the air, some of these their uses are given here. So look at the picture. First point 3, 1.3 पेजमध्ये 1.3 याच्यावरती पहा चित्रामध्ये की तिथे तुम्हाला डिस्ट्रीब्युशन ऑफ द ॲटमॉस्फिअर्स लेयर्स दिले आहेत. 5 लेयर्स. हाऊ मेनी लेयर्स आर देअर? 5. दॅट इज आर्गॉन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड अँड अदर कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ द एअर. आणि त्याचं पर्सेंटेज दिलं आहे की नायट्रोजन किती आहे? 78%. ऑक्सिजन किती आहे? 21%. आर्गॉन किती आहे? 0.9% आणि कार्बन डायऑक्साईड इज ऑल्सो 0.03%. एवढं त्याचं काय आहे? प्रिपरेशन किंवा त्याचं वातावरणातील प्रमाण आहे. तर असं हे आपलं हवामान, एअर, हवेमध्ये विविध प्रकारचे गॅसेस तुम्हाला पाहायला मिळतात. त्याची नावं अंडरलाईन करून ठेवा. दॅट्स आर नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, वॉटर वेपर अँड डस्ट पार्टिकल्स also. These are the all these layers of in the atmosphere. And you can see that there is a mixture of several gases. विविध प्रकारच्या गॅसेसचं या हवेमध्ये काय आहे? मिश्रण आहे, होत आहे. आणि त्याचं प्रमाण तुम्हाला 1.3च्या छायाचित्रामध्ये पाहायला मिळत आहे. सम युजेस ऑफ द गॅसेस इन द एअर. आता खाली जो चार्ट दिलेला आहे तुम्हाला, त्या चार्टमध्ये त्याचं प्रमाण किती आहे? फर्स्ट वन देखो. नायट्रोजन helps living things to build necessary proteins useful to the production of the ammonia and air light packing the foodstuffs. नायट्रोजन काय काम करतं? हेल्पिंग द थिंग्स टू बिल्ड द नेसेसरी प्रोटीन. प्रोटीन बिल्डिंग करण्याचं काम करतं. आणि अमोनिया युजफुल फॉर प्रोडक्शन ऑफ अमोनिया. आणि इट इज द पॅकिंग फॉर फूडस्टफसाठी. ऑक्सिजनचं काम काय? नेसेसरी फॉर द रिस्पिरेशन ऑफ लिव्हिंग थिंग्स अँड कंबस्शन. ऑक्सिजन काय करतो? मानवाला टिकवून ठेवण्यासाठी कंबस्शन. कार्बन डायऑक्साईड काय करतो? प्लांट्स युजेस फॉर द प्रोड्युसिंग देअर फूड यूज टू द फायर एक्झिक्युशन्स. कार्बन डायऑक्साईड काय करतो? झाडं प्रोड्यूस करण्यासाठी त्यांचं अन्न तयार करतात. प्लांट्स आर क्रिएट द फूड विथ द हेल्प ऑफ कार्बन डायऑक्साईड. आर्गॉन काय करतो? यूज द इलेक्ट्रिक बल्ब्स. आर्गॉनचा वापर इलेक्ट्रिक बल्बमध्ये केला जातो. हेलियम used for obtaining the low temperature and also generating lift of the airships. Neon काय करतो? used to decorative lights and for street lighting. निऑनचा वापर रस्त्यावरच्या ज्या लाइटिंग असतात, स्ट्रीट लाइटिंग, त्याच्यामध्ये त्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. क्रेप्टॉन बघा. क्रेप्टॉन यूज टू इन द फ्लोस अँड ट्यूबच्या मध्ये क्रेप्टॉनचा वापर केला जातो. झेनॉनचा काय केला वापर? यूज टू द फ्लॅश फोटोग्राफी काढताना जो फ्लॅश पडतो त्या फ्लॅशमध्ये ह्या झेनॉनचा वापर केला जातो. नाऊ ऑलवेज रिमेंबरमध्ये काय दिले बघा? द लिव्हिंग वर्ल्ड्स ऑफ द अर्थ इज सबस्टेन ड्यू टू द balance between the various gases and constituents of the earth.
हवेतील जो गॅसेस आणि ह्याचं प्रमाण आहे ते सबस्टन्स ठेवण्याचं किंवा सस्टेन ठेवण्याचं किंवा त्याचा बॅलन्स ठेवण्याचं काम हवेमध्ये केलं जातं. द ॲटमॉस्फिअर इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फिल्टर. त्यामुळं हा ॲटमॉस्फिअर हे तुमच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. इट्स अलाउज टू द लाईट अँड हीट अँड द सन अँड टू रीच द अर्थ अँड विच इज नेसेसरी फॉर लाईफ. आणि हा जो सूर्यप्रकाश आहे तो तुम्हाला खूप नेसेसरी आवश्यक आहे. बट इट प्रिव्हेंट्स द हार्मफुल इव्हेंट्स अँड रिचिंग द अर्थ. इट इज द ॲटमॉस्फिअर, द फॉग, क्लाउड, स्नो अँड रेन आर प्रोड्युस्ड. आणि ह्या अर्थवरती या सनमुळंच किंवा या बाकीच्या हवेतील घटकांमुळंच किंवा या गॅसेसमुळंच बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अर्थवरती उपलब्ध होतात. त्यामध्ये फॉग असेल, क्लाउड ढग असतील, स्नो बर्फ असेल, रेनफॉल पाऊस असेल, या सगळ्या गोष्टी काय केल्या जातात तुम्हाला पाठवल्या जातात. सो प्लीज टर्न ओव्हर द पेज नंबर 3. व्हॉट इज द सिमिलॅरिटी इन द 3 पिक्चर्स. इथं तुम्हाला 3 पिक्चर्स दिसत आहेत. त्या तिन्ही पिक्चरमध्ये सिमिलॅरिटी म्हणजे सारखेपणा काय दिसतो आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. कारण तिन्ही पिक्चरमध्ये तुम्हाला काय दिसतो आहे, स्मोक, धूरच दिसतो आहे. फर्स्ट पिक्चर इज दॅट फॅक्टरी स्मोक, सेकंड वन इज दॅट व्हेकल्स स्मोक, अँड थर्ड वन इज फायर. सो these pictures are same, this production is also same, but what is the difference of these 3 pictures? Look at here. All the above pictures show the large scale of emission smoke through the different agencies. This smoke directly mixes the atmosphere and disturbing the balance between the constituents of the air. This is called air pollution. Air pollution means हवेचं प्रदूषण. मग त्या वातावरणात प्रदूषण कशामुळे होतं तर अशा प्रकारे फॅक्टरीतील धूर, वाहनांमधून येणारा धूर किंवा आग लागल्यानंतर होणारा धूर, ह्या सगळ्या धुरामुळं हा धूर डायरेक्ट मिक्सेस इन द ॲटमॉस्फिअर, वातावरणात मिसळला जातो आणि त्यामुळं काय होतं, डिस्टर्बिंग द बॅलन्स बिटवीन द कॉन्स्टिट्यूंट्स ऑफ द एअर. हवेतील सर्व घटकांवर त्याचा परिणाम होऊन हवा काय होते, पोल्युटेड म्हणजे दूषित होते. सो इट इज कॉल्ड ॲज एअर पोल्युशन. ह्यालाच हवा प्रदूषण असं म्हणतात. हार्मफुल गॅसेस आर गिवन आउट थ्रू द कंबस्शन of the fuels in vehicles, in the big industries also. Incomplete combustion and fuels like wood and coal, as a result air pollution increasing day by day. आणि ह्या सर्व घटकांचं सतत होणाऱ्या माऱ्यामुळं आपलं दैनंदिन जीवन डे बाय डे इज अ व्हेरी क्रिटिकल अँड कंबस्शन होत आहे. कारण वूड अँड कोलचं जो स्मोक आहे किंवा ते फ्युल्स आहेत ते खूप वेगळे आहे. त्याच्यामुळं आपल्या शरीरावर किंवा आपल्या हवेमध्ये फारसा दूषितपणा येत नाही. परंतु फॅक्टरीज, इंडस्ट्रीज अँड व्हेकल स्मोक इज व्हेरी डेंजरस फॉर आवर हेल्थ. ह्याचा मात्र आपल्या शरीरावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. आता साईडला बघा, इथं हार्मफुल सबस्टन्सेस ऑफ रिलीज्ड एअर थ्रू कंबस्शन ऑफ द फ्युल्स. त्या फ्युल्समधून, ह्या हार्मफुल फ्युल्समधून काय काय येतं त्याची तुम्हाला इथं यादी दिलेली आहे. नायट्रोजन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड आणि सूट. these are the very dangerous harmful substances released in air, and so due to these things air become polluted and air pollution become increasing day by day. Okay, understood it? Now let us see ozone layer, the protective cell. पुढचा पॉईंट काय आपला, ओझोन लेअर, द प्रोटेक्टिव्ह सेल. There is a layer of ozone gas in the lower part of the stratosphere. Ozone gas is not directly useful for the survival of the live things, yet it is very important for living things to have the layer of the ozone at high altitude around the earth. The ultraviolet rays coming from the sun are very harmful for living things. So the ozone gas absorbs these rays. As a result, life on the earth is protected. The ozone layer is destroyed if chemical gases like carbon tetraride or the chlorophyll, carbon used the conditioners and the refrigerators mix and the air. The 16th of the December is celebrated Ozone Protection Day all over the world to make the everyone aware of the importance of the ozone. सो ओझोनचं काय आपल्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काम आहे बघा. देर इज अ लेअर ऑफ ओझोन गॅस इज अ व्हेरी लोअर पार्ट
आपल्या वातावरणामध्ये ह्याचा ओझोनचा पार्ट खूप थोडासा आहे, म्हणजे तो किती प्रमाणात आहे, ओझोन खूप थोड्या प्रमाणात आहे, परंतु त्याचं काम मात्र अतिशय महत्त्वाचं आहे. कारण सूर्यापासून येणारे जी अतिनील किरणं आहेत, ती किरणं तो काय करतो, आपल्यापर्यंत पोहोचून न देता आपलं त्या अतिनील किरणापासून मीन्स आपलं संरक्षण करतो. कुठलं, अल्ट्राव्हायोलेट रेज, त्याच्यापासून काय करतो तो, आपल्याला वाचवतो. आणि त्याचा थर मात्र थोडासा असतो. बट द लेअर इज डिस्ट्रॉइड द केमिकल गॅसेस ऑफ द कार्बन अँड कंडिशनर्स ऑफ द रेफ्रिजरेटर्स मिक्स विथ द एअर. आणि ह्या गोष्टी तो काय करतो, आपल्या त्याच्यापासून संरक्षण करतो. म्हणूनच 16 सप्टेंबर हा दिवस काय केला जातो, ओझोन प्रोटेक्शन डे म्हणून आपण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये काय करतो, सेलिब्रेट करतो. डू यू नो मध्ये बघा, द मेट्रोपॉलिटिशियन सिटीज अँड मुंबई, पुणे अँड नागपूर बोर्ड्स डिस्प्लेस द प्लेसेस ऑफ द हेवी ट्रॅफिक टू शो द proportions of the various constitutions and air that place. Due to these boards we can see the amount of the harmful elements in the air. मुंबई पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटियन सिटीजमध्ये तुम्हाला नागपूरसारख्या हे खाली दाखवलेला बोर्ड मोठ्या प्रमाणात दिसतो. आणि तो बोर्ड मात्र तुम्हाला काय करतो, अमाऊंट ऑफ द हार्मफुल एलिमेंट इन द एअर त्यात तो तुम्हाला काय करतो, दाखवून देत असतो. ओके, so please turn over the page number 4. चला, next point, water. Try this. Observe how much water is used for water purposes. It is used your house for a whole day. आपण दिवसामध्ये पाण्याचा काय काय वापर करतो, जरा त्याचं काउंट करा. रेकॉर्डिंग इट द चार्ट लाईक अ शोन हिअर. इथे एक चार्ट तुम्हाला दाखवलेला आहे साईडला. त्या चार्टमध्ये बघा, पर्पज ऑफ द स्विच, वॉटर इज युज्ड, bath, brushing teeth, washing clothes and utensils, mopping the floor, drinking, cooking and amount of water. आता याचं टोटल कर मारा दिवसभरात किती तुम्हाला पाणी वापरता. Discuss the data in the class. Divide the total amount of the water is used by number of the persons to find how much water each person needs. आणि त्याच्यावरून तुम्ही काढायचे की घरातल्या प्रत्येक व्यक्ती तुम्ही किती पाणी वापरता. You will see that it is almost impossible for us to spend even the single day without water. We need to drink 3-4 liters water every day so that all the bodily functions run smoothly. Other living things also require the water, although amount of the water they also need may the vary according to size of their body. Thus we see the water is very important. If the hydrogen gas burns in the air, it is combines with the oxygen and water is formed. We have to learn about some characteristics of the waters in the previous standard. आता तुमच्या लक्षात येईल की या चार्टवरून की तुम्हाला पाणी किती लागतं आणि पाण्याचं महत्त्व काय. यू विल स्पेंड इव्हन सिंगल डे बाय डे, एक दिवसामध्ये एकेका व्यक्तीला किती लिटर पाणी लागते, ते ओन्ली फॉर ड्रिंकिंग, पिण्यासाठी. आणि बाकीच्या तर आपण चार्ट काढलेल्या गोष्टी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. त्यातील पण वी नीड द ड्रिंक 3-4 लिटर, 4-5 लिटर पाणी एका व्यक्तीला लागतं. आणि बाकीचे बॉडीली फंक्शन्स रन स्मूथली. आणि जर तुम्ही एवढं पाणी पोटात टाकाल तरच तुमच्या शारीरिक क्रिया व्यवस्थितपणे चालतात. ओके, ऑल्दो अमाऊंट ऑफ द वॉटर इज नीड व्हेरी अकॉर्डिंग टू द साईज ऑफ द बॉडी. आणि माणसाव्यतिरिक्तच इतर प्राणी देखील तुमचा पाण्याचा वापर करतात. आणि मग त्यांचा पण ते पण त्यांच्या अकॉर्डिंग टू देअर साईज ऑफ देअर बॉडी. उदाहरणार्थ बफेलो असेल, काऊ असेल, ऑक्स असेल, ते त्यांच्या बॉडीप्रमाणे, त्यांच्या साईजप्रमाणे ते पण ड्रिंकिंग द वॉटर. सो धस वी सी दॅट वॉटर इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि तुमच्या लक्षात येईल की त्यामुळं पाण्याचं महत्त्व काय आहे. इन नेचर वॉटर ऑकर इन 3 स्टेजेस. वॉटर डज नॉट हॅव कलर, टेस्ट, odor. Many substances readily dissolve in the water and therefore water is a universal solvent. तुमच्या लक्षात येईल की पाण्याचं महत्त्व. आणि पाणी कुठल्या 3 स्टेजमधून जातं. पाण्याला रंग नाही, चव नाही आणि आकार नाही. असं हे पाणी म्हणजे पाणी रे पाणी तो कैसा जिसमें मिलाओ वैसा. पाण्याचं कसं आहे बघा, त्याला रंग नाही, कुठलाही रंग टाकला की त्या रंगाचं पाणी. टेस्ट नाही, तुम्ही साखर मिसळा गोड पाणी, मीठ मिसळा खारट पाणी. म्हणजे
चव नाही आणि आकार पण नाही. जिसमें मिलाव वैसा, तुम्ही ज्याच्यात टाकाल त्याच्यासारखा आकार त्याचा तयार होतो. त्यामुळं आणि मेनी सबस्टन्सेस रेडिली डिझॉल्व इन द वॉटर, आणि पाण्यामध्ये प्रत्येक गोष्ट विरघळते. देअरफॉर वॉटर इज अ युनिव्हर्सल सोलवॅन्ट, आणि त्यामुळं पाणी हे खूप युनिव्हर्सल सोलवॅन्ट आहे. The blood of the animal and the sap in the plants contains a very high proportion of the water. No living things can survive without water. Therefore, it is said that water is a life. आणि निसर्गाने निर्माण केलेला प्राणी किंवा कुठलीही गोष्ट पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. मग ते झाड असो, प्राणी असो, मनुष्य असो, कोणी असो सजीव. विदाउट वॉटर दे कॅनॉट अलाइव्ह. सो वॉटर इज अ लाईफ. त्यामुळं पाणी म्हणजे काय आहे? जीवन आहे. आपलं पाणी म्हणजे जीवन आहे. ओके. If the hydrogen gas burns in the air, it is combines with the oxygen. Water is a form. We have to learn about some characteristics of the water in the previous standard. तुम्ही मागच्या इयत्तेमध्ये हे शिकलात. Observe and discuss. Ground water, ice and water in other forms. Water available for drinking. Seas and oceans. इथं तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे. त्या चार्टमध्ये तुम्हाला सी आणि ओशन्स, समुद्र आणि महासागरी किती आहेत? 97%. वॉटर अवेलेबल फॉर ड्रिंकिंग किती टक्के? आणि एकूण तुमची टोटल 100% हा चार्ट दाखवलेला आहे. ओके. वी कॅनॉट यूज ऑल द वॉटर ऑन अर्थ बिकॉज सी वॉटर इज अ साल्टी. दाखवलेले पाण्याचं प्रमाण आहे त्यातले खूप पाणी तुम्ही पिण्यासाठी नाही वापरू शकत. सम वॉटर इज अ फ्रोझन स्टेट. अ व्हेरी स्मॉल क्वांटिटी ऑफ वॉटर अवेलेबल ड्रिंकिंग, येट इट इज इनफ फॉर ऑल लिव्हिंग थिंग्स. म्हणजे जेवढा पाण्याचा भाग किती आहे? 71%. परंतु सगळा भाग तुम्ही पिण्यासाठी वापरता का? नाही. तर पिण्यासाठी वापरणाऱ्या पाण्याचं प्रमाण खूप कमी टक्के आहे. कारण काही समस्या वॉटर इज अ व्हेरी साल्टी, खारट पाणी आहे. त्यामुळे तुम्ही ते पिण्यायोग्य किंवा पिण्यास वापरू शकत नाही. ओके. प्लीज टर्न ओव्हर द पेज नंबर 5. ऑब्झर्व अँड डिस्कस. फॉर विच पर्पज इज वॉटर बीइंग युज्ड. कोणत्या प्रकारचं पाणी आपण पिण्यासाठी वापरू शकतो? वी गेट वॉटर फॉर नॅचरल सोर्सेस. आपण पाणी कुठून मिळवतो? Streams, rivers, ponds, springs and lakes. Man also digs the wells and bore wells and lift our ground water. तुम्ही पाणी हे कुठून मिळवू शकता? नदी, नाले, तळे, विहिरी. आणि मॅन डिग्स द वेल्स, जमिनीतून खोदून विहिरी तयार केल्या असत्या, विहिरीचं आणि स्वतः पाडलेले तुम्ही बोरवेल्स. Apart from this, man has also constructed the bunds and dams of the various sides of rivers. आणि तळे, नदी, बंधाऱ्यावरती जर काही तुम्हाला टाक्या वगैरे पाण्याच्या बसवल्या असेल तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाण्याचा वापर करू शकतो. ओके. सो ड्यू टू द अनकंट्रोल्ड यूज ऑफ द वॉटर फॉर इन्क्रीजिंग पॉप्युलेशन्स, इंडस्ट्रीज अँड फार्मिंग, इट इज नाव द शॉर्ट सप्लाय. वॉटर स्कॅरेसिटी has become the serious problem. आणि ड्यू टू द अनकंट्रोल्ड यूज ऑफ वॉटर, पाण्याचा अपव्यय, पाण्याचा अतिरेक वापर करण्यामुळे सुद्धा आपल्याला पाणी कमी पडतं. इट इज अ नाव शॉर्ट सप्लाय. आणि त्यामुळे आता पाण्याचं शॉर्टेज होताना तुम्हाला सगळीकडे दिसतं. आणि इट इज अ व्हेरी बिग अँड सिरियस प्रॉब्लेम. आणि पाण्याचा खूप मोठा प्रश्न सर्वांच्या पुढे आता सध्या भासत आहे. डू अदर लिव्हिंग थिंग्स युजेस द वॉटर लाईक we use the water in large quantities? We have to learn that water on the earth is regulated through the water cycle. The water vapor form of the ocean in the main source of the water in the water cycle, and it gets converted into the rain, creating fresh water and source on the earth. पाण्याचा वापर भरपूर असेल तरी पाण्याचं रिसायकलिंग होत असतं. समुद्र, नदी, नाले, तळी ह्याच्यापासून होणारा जो वेपर आहे, वाफ आहे, ते वाफेचं पुन्हा पाण्यामध्ये रूपांतर आणि रेनफॉलिंगच्या माध्यमातून आपल्या अर्थवरती पुन्हा पाणी सतत येत राहत असतं. तर ऑलवेज रिमेंबर, लक्षात ठेवा. तुम्ही लक्षात ठेवण्याच्या गोष्टी वॉटर या टॉपिकमधून तुम्हाला काय काय रिमाइंड ठेवायचे लक्षात? यूज वॉटर स्पॅरिंगली, ब्लॉक वॉटर, लेट इट परकोलेट, स्टोअर वॉटर वॉट एव्हर पॉसिबल, यूज वॉटर वॉट एव्हर पॉसिबल, रिमेंबर स्टोअर वॉटर डू नॉट बिकम स्टेल ॲट वन्स.
पाण्याचा वापर कमीत कमी करा. आवश्यक असेल तरच पाणी वापरा, नसेल तर तुम्ही पाण्याचा गैरवापर करून पाणी वेस्ट घालवू नका. आणि शक्य होईल तेवढं स्टोअर वॉटर पाणी साठवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अंडरस्टूड? द point of water is clear. That is that clear all students? Okay, now let us see the third point, land. Can you tell? तुम्ही मला सांगू शकाल? What is the land made of? जमीन कशी बनली असेल बरं? What do you see on land? जमिनीवर तुम्ही काय पाहता? What has man created on land? माणसाने जमिनी कशा बनवल्या असतील? If a deep pit is dug in the ground, what do you find there? जेव्हा तुम्ही ह्या जमिनी खोदल्या तेव्हा तुम्हाला काय बरं सापडलं असेल? इज लँड फ्लॅट एव्हरीवेअर? सगळीकडं जमिनी सपाट होत्या का? डज मॅन प्रोड्यूस सॉइल अँड लँड? माणसाने जमिनी आणि माती तयार केली का? एवढे सगळे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील की नाही बाळांनो? कॅन यू टेल? सांगू शकाल का कोणी मला? ओके, नाऊ स्टार्ट द लँड टॉपिक. लँड पॉईंट. लँड इज अ सीन इन अ फॉर्म ऑफ स्टोन, सॉइल अँड बिग रॉक. जमीन ही कशापासून बनवलेली असते? स्टोन्स म्हणजे दगड, सॉइल म्हणजे माती आणि बिग रॉक म्हणजे खडक यांच्यापासून बनलेली असते. इट इज अ नॉट फ्लॅट एव्हरीवेअर. ती सगळीकडे सपाट नसते. इट इज हिली इन सम प्लेसेस ऑफ द फ्लॅट ऑदर्स. ती सगळीकडं कशी असते? हिली म्हणजे उंच उंच टेकड्या दऱ्यांनी बनलेली असते. ऑल द टेरेस्ट्रियल्स ॲनिमल्स इन्क्लुडिंग द मॅन लिव्ह ऑन द लँड. सम टेरेस्ट्रियल डिग the burrows and in the ground of the shelter and the means that they may use the land fulfilling their needs. We also use the land farming and building the houses and roads. We make use of the plants, animals, forests grow on the land and the minerals, crude oil and natural gas obtained from the earth are very important for us. It means land is an important resource. Let us see exactly what land is made of. आता इथं तुम्हाला प्रश्न पडला असेल की जमीन कशा प्रकारे बनली जाते? तर टेरेस्ट्रियल जेव्हा ॲनिमल्स असतात त्या ॲनिमल्स पकडण्यासाठी किंवा ॲनिमल्स जेव्हा दिस मीन्स दॅट यूज द लँडिंग, त्यांनी थोडंसं जमिनीचा वापर करताना जे काही फार्मिंग केलेलं असतं किंवा तिथं वी ऑल्सो यूज द लँड ऑफ फार्मिंग अँड बिल्डिंग हाऊसेस. घरं वगैरे बांधण्यासाठी लोक ते वृक्षतोड करतात आणि तिथं हळूहळू काय करतात? आपली घरं बांधायला सुरुवात करतात आणि अशा प्रकारे जमिनी तयार होत गेल्या. त्या कशा प्रकारे तयार झाल्या हे आपण पुढील पेजवर पाहू. सो टू ड्रॉ द पेज नंबर 6. चित्र पहा काय दिसतंय 1.7 मध्ये. लेअर ऑफ द मिक्सचर इन द बॉटल. इथं बॉटलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लेयर्स दाखवलेले आहेत. ड्राय लीव्ज, सॉइल, सँड, स्मॉल स्टोन्स अँड बिग स्टोन्स. ड्राय लीव्ज म्हणजे वरचा थर तुम्हाला कोरडा थर दाखवला आहे. सॉइल मातीचा थर, सँड वाळूचा थर, स्मॉल स्टोन्स छोट्या छोट्या खड्यांचा थर आणि बिग स्टोन्स मोठ्या खड्यांचा थर. त्याच्यानंतर द लँड ऑन द अर्थ ऑल्सो लुक्स लाईक दिस. जमीन, पृथ्वीवरील जमीन अशा प्रकारे दिसते. इफ अ पाईपलाईन इज बिईंग laid in your neighborhood, observe carefully pipes, ducts and purports. You will see some layers under the land surface shown as accompanying figure. आता तुम्ही शेजाऱ्यांची पाईपलाईन बघितली तर अशा थरांप्रमाणेच ती पाईपलाईन बनवलेली असते. टेक अ ट्रान्सपरंट प्लॅस्टिक बॉटल, अ हँडफुल सॉइल, सम स्टोन्स अँड सम ड्राय लीव्स अँड वॉटर. कट ऑफ द अप्पर tapering part of bottle and put the rest materials in lower part of the water. Stir mixture thoroughly and put it aside. Observe it next day and answer. How does the mixture in the bottle look now? Do you see the layer in it? What is seen in different layers from top to bottom? आता this is the activity for you. ही तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही ती करायची आहे आणि हे थर असे तुम्ही बॉटलमध्ये करून पाहायचे. If the land has major soil, the topmost layer of the formed by the decomposition of the remains plants and animals, this layer is called the humus. आता इथं 1.5 मध्ये layers of the land बघा. त्यामध्ये पहिला आहे ह्युमस, दुसरा आहे सॉइल, तिसरा आहे मॅच्युअर सॉइल
लेअर ऑफ द सॉइल अँड स्मॉल रॉक्स आणि बेड रॉक. शेवटचा आहे तो बेड रॉक आहे. फॉर्म बाय द डिकम्पोजिशन ऑफ द रिमेन्स प्लांट्स ॲनिमल्स अँड दिस लेअर इज कॉल्ड ह्युमस. ह्युमस कशाला म्हणतात बघा पहिल्या चित्रामध्ये. इफ द लँड मॅटर सॉइल मेजर सॉइल टॉपमोस्ट लेअर वरचा सगळ्यात जो थर आहे तो काय आहे ह्युमस आहे. इट इज युजली फाउंड डेन्स फॉरेस्ट अँड तो कुठं दिसतो तुम्हाला डेन्स फॉरेस्ट म्हणजे जंगलामध्ये दाट डेन्स मीन्स दाट जंगलामध्ये. द लँड बिलो फुल सँड सॉइल स्मॉल स्टोन्स वर्म्स अँड इन्सेक्ट्स. सॉइल पीसेस ऑफ द बेडरॉक आर फाउंड बिलो दिस लेअर द लँड द सॉइल इमिच्युअर अँड फर्दर बिलो लेअर प्रोपोरेशन ऑफ द decreases and the rock increases. This is the layer bedrock. The main minerals in the soil are the derived from these rocks, and that's why soil the different regions in the color and texture soil both determined by the bedrock. आता चित्राचं निरीक्षण करा आणि हा पॅरेग्राफ तुम्ही तुमच्या लक्षात येईल की ह्युमस कसं आहे, ह्युमस कशी आहे, सॉईल कशी आहे, इमिडिएट सॉईल कशी आहे, लेअर ऑफ द सॉईल कशी आहे आणि शेवटचा थर बेडरॉकचा कसा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ते थर वेगवेगळ्या प्रकारचे जमिनीचे दिसून येतात. द प्रोसेस ऑफ द सॉईल फॉर्मेशन. सॉईल फॉर्मेशनची प्रोसेस कशा पद्धतीची आहे ते आपण पाहूयात. द सॉईल ऑफ द लँड फॉर्मड बाय द नॅचरल प्रोसेस. द एबियोटिक components soil are the supplied though the weathering of the bedrock due to the heat, cold water and sun, wind respectively. तर त्या मातीचं बेडरॉक वरती कशामुळे काय ड्यू टू द हीट उष्णतेमुळं, कोल्ड थंडी वाऱ्यामुळं, पावसामुळं, पाण्यामुळं आणि सूर्यप्रकाशामुळं ते काय होते रिस्पेक्टिवली. द बेडरॉक ब्रेक्स डाऊन अँड पीसेस. त्या बेडरॉकचे काय होतात छोटे छोटे पीसेस तुकडे होतात, स्टोन्स होतात, सँड होतात, सॉईल होतात आणि फ्रॉम दीज पीसेस मायक्रोब्स, वर्म्स अँड इन्सेक्ट्स आर फाउंड अमंग देम. आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे वर्म, कीटक, कृमी कीटक, मायक्रोब्स आणि इन्सेक्ट तुम्हाला पाहायला मिळतात. रोडेंट्स लाईक माईस अँड रॅट्स ऑल्सो फाउंड हेअर. आणि त्याच्यात छोटे छोटे उंदीर, कीटाणू, उंदीर वगैरे, माईस दिसून येतात. द रूट्स अँड ट्रीज ग्रोईंग द लँड ऑल्सो हेल्प द वेदरिंग रॉक. द प्रोसेस ऑफ द सॉइल फॉर्मेशन इज स्लो कंटिन्युअस. इट टेक्स अबाउट द 1000 years 2.5 cm thick layer and major soil to form. Please turn over the page number 7. Soil can get destroyed to start short period due to the flood, storm, human activities such as mining. That's why it is a necessary to conserve soil and prevent erosions of the land. The best remedy for this increased green cover of the land, erosion of the land is reduced if grass, trees and bushes are grown in it. जेव्हा ह्या मातीचं ह्या स्टोन्स, बिग स्टोन्स, बेडरॉकचं मातीमध्ये सॉईलमध्ये रूपांतर होतं ते सॉईल इरोशनमुळं. त्याच्यामध्ये फ्लड्स असतील, महापूर असतील, स्टॉर्म्स, वादळ वारे असतील, ह्युमन ॲक्टिव्हिटीज असतील, माणसांनी काही खोदून वगैरे बडवून केलेलं असेल आणि ह्या सॉईल इरोशनमुळं काय होतं तिथं रेड्युस्ड द ग्रास अँड ट्रीज अँड बुशेस. आणि त्या जमिनीचं खनन उत्खनन केल्यामुळं तिथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची हिरवी झाडं, झुडपं, बुशेस आणि ग्रास, गवत पाहायला मिळतं. ट्राय दिस. Obtain the specimen soil for the various places in your surrounding as you own. Add a garden, hills, river, bank and fields, rocky ground. Note the different specimens with the respect to color, fill, texture, size and particles. Do you know humus is the layer from the soil due to the decomposition of the dead plants, animals and microbes. Humus supplied the nutrition soils. Humus is also important for erecting the soil and for holding water in the soil. The preparation of the humus in the upper layer of good fertile soil about 33% and 50%. Use of your brain power. तुमच्या डोक्याला थोडंसं चालना द्या. What are the
constituents of soil, classify them the biotic and abiotic constituents. त्याची विभागणी करून तुम्हाला त्याचं क्लासिफिकेशन करायचं आहे. Forests on the land got buried underground due to the great upheavals and took place on the earth many ages ago. After that, the process of the formation of the fossil fuels from the remains of living things took place underground. We get the fuels like petrol, diesel, kerosene, paraffin and other useful materials like tar and wax from the fossil fuel called the crude oil. आता क्रूड ऑइल कशाला म्हणतात, तर इथे तुम्हाला त्या ऑरेंज बॉर्डरमध्ये दिलेले आहे की क्रूड ऑइल कशाला म्हणतात, तर डिझेल, पेट्रोल, केरोसिन, पॅराफिन, these are the liquids. All these are the petrols, liquids, and these liquids is also called as the fossil fuels. तुम्हाला त्याच्यापासून फ्युल्स निर्माण करता येते. ओके. लिव्हिंग थिंग्स यूज द लँड, वॉटर, एअर अवेलेबल ऑन द अर्थ. सर्व सजीव काय करतात, अर्थवरती असलेली सर्व जमीन, पाणी आणि हवेचा वापर करतात. However, the portions of these resources that are the actually put use very small as compared to the whole earth. Look at the following table. त्यामध्ये जमीन 29%, potable water, fresh water 0.3 आणि ऑक्सिजन 21. This is the chart of water and land. Even in these small proportions in the resources shown the above table are sufficient for all living things. Only it is very necessary for man control his greed. In other words, he must use these resources judiciously, with the awareness of that they are meant for all other living things and not just for mankind. Institutes of Work, India Meteorological Department IMD was established in 1875 for studying the weather and Indian subcontinent. The main function of this institute is to observe the weather and to make the weather forecasts. This institute also conducts the research related to the changes in weather, makes the forecasts about the rain and studies and department related to the global warming. आता तुम्हाला माहिती झाले की IMD इंडिया मेटेरोलॉजिकल डिपार्टमेंटने 1875 मध्ये हवामान वेदरचा हवामानाचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि भारतातील जे हवामान आहे इंडियामधील त्या हवामानाचा अंदाज त्यांनी तुम्हाला सांगायला सुरुवात केली आणि त्याच्यावरून त्यांनी काय ठरवलं की तुमचं डे टू डे वेदर चेंजेस विथ त्यांचं रिसर्च करण्याचं मेन थिंग्स इज दॅट to give the forecast about the rain studies and development related to the global warming. So we will stop here. सभी को सगळ्यांना लक्षात आलं असेल की लेसनमध्ये काय आहे. यामध्ये आपण एअर, वॉटर अँड लँडचा अभ्यास केला. सर्वांनी मला लाईक टाकायची, समजलं की नाही त्याची, आणि यू मस्ट बी कमेंट ऑन दिस माय व्हिडिओ. यू मस्ट बी लाईक, शेअर अँड subscribe my channel. Okay, we will stop here today.